नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण कच्च्या टोमॅटोची चटणी बनवतोय। त्यासाठी पहा, आपण इथे छान हिरवेगार टोमॅटो घेतलेले आहे। हे पहा, ह्याची चटणी खूप छान लागते चवीला। आता सर्वात आधी आपण ह्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊया। हे पहा, या ठिकाणी आपण कच्चे टोमॅटो 2 पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। आता आपण कच्च्या टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। इथे आपण 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे। इथे हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे। कढीपत्ता घेतलाय, 4-5 लसणीच्या पाकळ्या सोलून त्याला ठेचून घेतलेले आहे। इथे अर्धी वाटीपेक्षा जरा जास्त शेंगदाणे घेतलेले आहे। सर्वात आधी आता आपण शेंगदाणे थोडेसे भाजून घेऊया। इथे कढई छान गरम झाले, त्यामध्ये आता आपण शेंगदाणे घालून घेऊया। त्याला फिरवून घेऊया। असं फिरवत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे 2-3 मिनिटं। स्लो गॅसवरती आपल्याला छान पद्धतीने शेंगदाणे भाजून घ्यायचे। या पद्धतीने तुम्ही हिरव्या टोमॅटोची चटणी बनवून पहा, खूप छान तयार होते। हे पहा, शेंगदाण्याचा कलर छान चेंज झालाय। छान पद्धतीने आपले शेंगदाणे भाजले गेले। आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया। शेंगदाणे पहा छान थंड झालेले आहे। आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया। त्यामध्ये आता आपण शेंगदाणे घालून घेऊया। ह्याची सालं आपल्याला काढायची नाही आहे। ह्याचं झाकण लावूया आणि थोडंसं जाडसर वाटून घेऊया। हे पहा, या ठिकाणी आपण छान शेंगदाणे वाटून घेतलेले आहे जाडसर। आता हे एका वाटीत काढून घेऊया। हे पहा, या वाटीमध्ये आपण भाजून जाडसर वाटून घेतलेले शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। ज्या कढईमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेतले त्याच कढईमध्ये आपण फोडणीसाठी 2 पळी तेल गरम करून घेतले। त्यामध्ये बारीक चिरून घेतलेले कांदे घालून घेऊया। परतवून घेऊया। इथे आपण अर्धा चमचा जिरं घेतलंय, ते घालून घेऊया। आता लगेच आपण ठेचलेला लसूण घालून घेऊया। कढीपत्ता घालूया आणि छान याला परतवून घेऊया 1-2 मिनिटं। अगदी सोपी रेसिपी आहे आणि या पद्धतीने बनवली तर खूप चवीला छान होते। तुम्ही एकदा बनवून पहा। आता आपण हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले, ते घालूया आणि छान याला एकजीव करून घेऊया। कांदा थोडा नरम होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे 1-2-3 मिनिटं। कांदा पहा छान आपला नरम झालाय आणि थोडासा लालसर होत आलाय। आता आपण बारीक चिरून घेतलेले कच्चे टोमॅटो घालून घेऊया। छान मिक्स करून घेऊया। छान एकजीव झालेला आहे। आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया। आता यावरती आपण अगदी 1 मिनिटासाठी झाकण घालून घेऊया। आता आपण झाकण उघडून घेऊया। एकदा आपण फिरवून घेऊया। आता मसाले घालून घेऊया।
इथे पाव चमचा हळद घेतले, ती घालून घेऊया. 1 चमचा मालवणी मसाला घेतलाय, तो घालूया आणि छान याला एकजीव करून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही टोमॅटोची चटणी बनवून पहा. पुन्हा आपण ह्यावरती 2-3 मिनिटांसाठी झाकण घालून घेऊया, म्हणजे आपली कच्च्या टोमॅटोची चटणी तयार होईल. आता आपण झाकण उघडून घेऊया. हे पहा, छान आपली कच्च्या टोमॅटोची चटणी तयार झाली. आता आपण भाजून जाडसर वाटून घेतलेले शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. कोथिंबीर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने आणि चटपटीत अशी कच्च्या टोमॅटोची चटणी आपली तयार झाली. ही पहा, मस्त. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशी रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.